झाला होता ना हो असा म्हणो हो. हे अभिषेक केडावकर हे आमचे नवीन पाहुणे ओळख करून देतात थोड्या वेळात. अश्विन डोलम तर आमचा प्रवास चालू हा जातलो आता 4 व्हीलर असून पाऊस पडता म्हणून मध्येच पाऊस येता कट्टर आमच्या. उत्कृष्ट असं ड्रायव्हिंग करताना अश्विन जी डोलम. हो काका नमस्कार. रस्त्यात गाड पडलेलं आहे मोठं म्हणून मला भारी बांधले नि टेन्शन नाहीये. वाईट गाडी नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातलो आकाश वर्णे. आज आपण ना पेंडूर गावातील ना रायवाडी दिलो. तर आपल्यासोबत आधी तुमका ओळख करून देतोय. ह्यो आमचो हानिकारक अभिषेक कटावकर. ह्यो आमचो अश्विन डोलम. अश्विन डोलमांच्या गाडीत नाही इलो कारण की लय धोतो पाऊस पडता कोकणात कट्ट्यार. ह्यो आमचो अभि रावडांचो. आणि एका तुम्ही नवीन आहे ह्यो आमच्यातलो कुणाल माळवदे. ह्यो आमचो भावाशी लागता. तर आजपासून ह्यो पण असतो आमच्या व्हिडिओत मध्ये मध्ये. तर आज आपण ना म्हाळसाई मंदिरात जातो पेंडूर गावातील रायवाडीत. तर चला प्रवास चालू करूया. चला रे आता काय करता चला. चला तुमका रस्तो दाखवतोय मित्रांनो. चला जाऊचा आहे बघा इथून जाऊचा त्याच्या बाजूसून. हे वर जाऊचे पाऊंडे हयसून जाऊचा नाही मा बघा हयसून जाऊचा नाही. हयसून जाऊचा कारण की पावसाचं हयसून जाऊ घेऊ ना. जास्त लांब नाही. हे बघा हे पोचले आमचे पोरगे पण. हा बघा आम्ही पोचलो. तर मंडळी म्हाळसाई देवीच्या आतमध्ये आता आपण जाऊया. दादा तुमचं नाव कसं? संजय परम माझं नाव. जरा मला महासादेवचं मंदिर आहे आणि हे महासादेवचं पाषाण आहे. त्याच्या बाजूला आहे ना कुठलं कुठलं हे महासादेवचं पाषाण आहे. हा इथे बाजूला सातेरी देवी म्हणून आहे. हा इथे नागाचं नागदेवता आहे. इथे एक मिनिट कुठे इथे नागदेवता आहे. हा त्यानंतर हे
शिवलिंग, हा त्यानंतर गणपतीचं हा हे नंदी. नंदी. हा, इथे दरवर्षी नवरात्रीला 9 दिवस मोठा उत्सव असतो. 9 दिवस भजन आरत्या वगैरे होतात. नंतर ओटी भरली जाते. नवसाला पावणारी देवी आहे. तसंच 14 दिवस मांडाचा पण कार्यक्रम असतो इथेच. हा, इथेच मंदिरामध्ये 14 दिवस मांडाचा कार्यक्रम असतो. इकडे पहिलं कसं काय होतं, म्हणजे असंच होतं की? इथे पहिल्यापासूनच असं आहे. हा हा हा, आधी पूर्ण जंगल होतं. त्याच्यानंतर हे सर्व बनवलंय. विश्रामगृह वगैरे सर्व बनवलंय इकडे. हे विश्रामगृह. हा, इथे सर्व डाळ वगैरे टाकून त्यानंतर ओटी वगैरे भरल्या जातात. नवसाचे जे पण ओट्या असतात ना ते भरल्या जातात. इथे कसा घट नवरात्री दिवशी घटस्थापना असते. इथे घट बसवला जातो वगैरे. त्यानंतर इथे पाठीच्या पाठी चौकुराचं देवस्थान आहे. चौखुऱ्याचं देवस्थान. चौकुराचं देवस्थान आहे. हे चौकुराचं देवस्थान आहे. त्यानंतर खालती इथे बाराचा पूर्वज म्हणून आहे, ते दाखवतो तुम्हाला. देवस्थानच आहे ते पण. देवस्थानच आहे बाराचा पूर्वज म्हणून. हे बाराचा पूर्वज हे देवस्थान आहे. बाराचा पूर्वज. हा, बाराचा पूर्वज म्हणून. दादा तर मला सांग की ना, हे पहिला काय होता? हा आधी पूर्ण जंगल होता पूर्ण. आणि हा हे जो प्रवेशद्वार म्हाळसा मंदिराकडे जाण्यासाठी हो पण एक प्रवेशद्वार. त्यानंतर पुढे थाय पण एक तो प्रवेशद्वारच म्हाळसा मंदिराकडे जाण्यासाठी. त्या साईड हा, त्या म्हणजे 2 प्रवेशद्वार. 2 प्रवेशद्वार तसे म्हणजे बनवलेले आहेत. आणि त्यानंतर इथे पूर्ण जंगल होता. आधी पूर्ण जंगल होतं. त्याच्यानंतर हळूहळू डेव्हलप केल्याने मंदिर बांधल्याने वगैरे त्याच्यानंतर. आणि त्यानंतर म्हणजे आधीपासूनच कार्यक्रम होतात. नवरात्रीचे जो उत्सव असतो 9 दिवसाचा उत्सव असतो तो मोठ्या साजरा केला जाता. त्याच्यानंतर 14 दिवस मांड पण असतात. त्यात भजन आरत्या फुगड्या वगैरे सर्व गावातली मंडळी येऊन एकत्र ह्या नवरात्रीचा जो उत्सव आहे ना तो मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. ह्या देवस्थानाला 2 प्रवेशद्वार आहेत. हे एक पहिलं आणि हा मंदिराचा परिसर आणि हे दुसरं प्रवेशद्वार, अशी 2 आहेत. हा मंदिराचा परिसर दाखवतो तुम्हाला. देवीच्या प्रत्येक सणाला देवीला अशा प्रकारे सजवले जाते. तर हे बघा मंडळी, देवीचा नवस पूर्ण करण्यासाठी अशा प्रकारे घंटा बांधले जातात इथे. हे पहा. मंडळी, ह्यो आमचा कोकणातला आकाश वर्णे. याच्या चॅनलला लाईक करू विसरू नका, शेअर करू विसरू नका, सबस्क्राईब करू विसरू नका आणि घंटा दाबूक तर विसरू नका.